यावेळी 9 न्यूजच्या उपसंपादक सुनीता भोंगले चव्हाण यांच्यासह समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील 21 महिलांचा समिज्ञा हिरकणी पुरस्काराने सन्मान करण्यात आलाय। या कार्यक्रमादरम्यान महिला शेतकरी अलका पिंगळे, उपपोलीस निरीक्षक नैना देवरे, नगरसेविका वत्सलाताई खैरे, आकार संस्थापिका चित्रा देशपांडे, बॉडी बिल्डर स्नेहा कोकणे पाटील, साहित्यिक डॉक्टर पल्लवी बनसोडे, सेट डिझायनर ऋतुजा गडकरी, बिझनेस वुमन दीपाली गांधी, राष्ट्रीय खेळाडू दुर्गा जाधव, पॉडकास्टर पूजा प्रसून, सायकलिस्ट नलिनी कड, मिसेस युनिव्हर्सल क्वीन पूनम बिरारी, स्किन एक्सपर्ट लता ठक्कर, प्राध्यापिका वंदना रकिबे, अँकर भावना कुलकर्णी, डायटिशियन डॉक्टर सोनल कठोळे, शिक्षिका पूनम भांबळे, समाजसेविका प्रतिभा म्हस्के, मेकअप आर्टिस्ट वैशाली वरखेडे, समाजसेविका सुवर्णा कावळे, अभिनेत्री पूनम पाटील यांना समिज्ञा हिरकणी पुरस्कार, तर मोहिनी भुसे संबळवादक यांना समिज्ञा गुणवंत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले। मोठ्या उत्साहात हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला। अतिशय पारदर्शी आणि प्रामाणिक पद्धतीने पुरस्कारार्थींची निवड करण्यात आल्याचे सांगत सर्व पुरस्कारार्थींनी समाधान व्यक्त केले आणि समिज्ञा फाउंडेशनच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या। 9 न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण,